भाऊजी गेले की मी आया हाँ तो गेलो की भाऊजी तुझो गेलो की हम है इधर पुष्पा खालसून कोंबड्याचा मी ह्या लावतले गांजो आणून लावणार होय कोंबड्याचा काय वासान तुम्ही कोंबड्याचो लाव नाही तर हेचो लाव आमच्या कलमंग हात लावून दाखव पै तुझी बघ. पै तुमचे तर काजी तुझ्या समोर आहे तुमचे काजी तर तुमका सांबारा करूक नाही लावला हा या शिरडांनी जोडलंय दोघांका तुका कसा माहित नाव पण बदलून दुसरा पण तिसरा तुका कळणार कसा काजींवर तुझ्या काय नाव लिहिलेलं आहे लागतंय रे काजींच्या पानापासून ते सगळ्या लागतंय ही बाई हा चुप कोण दिली? कोंबड्यांचा धान खाऊ गई डोळ्यांका पाणी दाखवूच आहे आज तेंगा महाशिवरात्रीची रजा आहे कोणाला डोळ्यांका शेळा पुढचा कलपासना पडतोच थांब रे अरे थांब ना थांब ना तिच्या ह्याच्यामुळे ह्याचा काय भरत एका ताण लागलेली बाबा का तुका कळत नाही तिका पिवचा होता ह्या उष्ट्याचा पियत ना परत उष्ट्याचा एकामेकाचा पिणार ना ह्या पण असं पण हा ह्या झाला. भाजी एवढी बुकड आता दी ते का बघूया देणार ती बाय बघलं किंग माहित झालेला आता मी काय करते माहिती आहे आता जाऊन परत फसवतच मग तू म्हणजे ताच पाणी आणलं काय रे डॅम्बीच तू आणि काय फुकट तू वाटतं उभं म्हणून पियत नाही त्यांना ताण लागतं सकाळी पाटात गेली की बघलं नाही हो डामीचा त्याच्यामुळे गोंधळ होतो प्रत्येकाच्या आकारमानाने देतोस की ह्यो काय करतो ना माहिती आहे ह्यो आता आपला खाऊचा ना खाणार पटापटा त्यांचा कडचा खाऊ जाणार मग मोठं होतो त्याची भूक मोठी आहे आपला आधी ठेवी आणि त्यांचा खाऊ जाईल बघ आता हुशार आहे म्हणजे तो चल तू कधी येता ना नाही तर काकांका सांग काका जाग्यावर काय मेलं सांगता नाही तर काहीतरी पडून देशील पाणी जगा बाहेर काढशील हो काय उपयोग नाही. याच्यात नाही येईल की तर मुंबईत गाडीवाले फोडतात तसा येत नाही तुका साप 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 एकदम त्यांच्या सूर्य करशील त्याचा खुळो समजता येतो माका चल मलई आहे बुतूर शेळ्या मलई भाका बघ विचार बोलता असतात मायची मान तोडतो हा हा बस बस बाबा मी असंच पिते थांब ह्या भारी वाकर हौशीच्या गोवण्याची पियाले ही मजा ती तांब्यात येत नाही माझ्या आम्ही येत नाही मग पी तरी आ करणे असा अंगाबिंगापासून खाली गेला की मग गेला आता आकर अंगाबिंगावर पडा पाणी पियाल्यासारखं वाटत नको नको तेवढं पाणी जायत माझा वेस्टेज तू असलाच नाही गडबडच असता काय फोड फोड तुका फोडू घेत नाही तर सांग चल एक घे खा तू घरी खा चमचो बिमचो काय नाही आता चमचो नको असं काय लहान पोरा क्या खातो लहान म्हणजे तू खाऊ का माका नको नक्की नक्की खा तू तू मला रोज खात हो रोज काय शेळी ठेवल्या ना ताजे दररोज खाऊ मुंबईवाल्यांका आहे एका वाटतं आम्ही शेळीच खायच असतो नारळ असताना काय ही बघ बंगला काय सांगलंय नाही काय बोलता तिचा पत्त्यात नाही मी काय सांगतो तो देवळात जाऊचा टाइमपास काय कधी जवळ तू माझा काय माझा आला देवाच्या पाया पडायच्या आधी सकाळी शेळ्याची पाणी या खाता मग काय आला मी नाही पियाले म्हणजे बघ
तुका आता मिळालं नाही म्हणून तुझं नारळ चांगलं निघालो असतो तर तू पण ताप करत नव्हतं. काय सांगताय भारी सांग. मी आता नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजची सकाळ जरा लवकरच झाली आणि चांगली झाली. सकाळी 6 वाजता उठून आम्ही कातवणला गेलेलो बीचवर, मी आणि भाऊ, खास ड्रोन उडवण्यासाठी. आणि आता सगळं आवरून आज महाशिवरात्र असल्याने आम्ही खाली आमच्या ग्रामदैवताच्या मंदिरात चाललो आहे, गांगेश्वराच्या. तिकडे काय आज कार्यक्रम असेल बघूया. आता हा कार्यक्रम आज उद्या देव येणार आहे. उद्या कार्यक्रम आहे, पण तरी पण आज सकाळी दर्शन घ्यायला म्हणून आम्ही खाली मंदिरात चाललो. बाकी आज संध्याकाळी जत्रा आहे कुणकेश्वरची, ती महत्त्वाची आहे एकदम. एवढ्या रांगेत खूप वेळ जाईल, 3-4 तास जातील रांगेत. पण कुणकेश्वरला जत्रेला म्हणून आपण जाणार आहोत नक्की. सगळ्या इकडे जवळपासच्या आसपासच्या सगळ्या गावातली लोक आज तिथे जाणार. आणि कोकणातली सगळ्यात मोठी जत्रा असते महाशिवरात्रीची. आणि सकाळीच आम्ही गेलेलो, पोलीस वगैरे खूप आहेत, पोलीस बंदोबस्त वगैरे. आणि बाकी होय आणि बाकी जत्रेची सुरुवात वगैरे बघून आलो आहे आम्ही सकाळीच. फक्त जी मेन जत्रा फिरायची आहे ती रात्री फिरण्यात मजा आहे, म्हणून संध्याकाळी जाऊ. अजून गाडी बिडीची व्यवस्था झाली नाही आहे, ती पण करायची आहे. पूनमला सांगून ठेवलं आहे यायला. आणि बाकी आज पण जत्रेत आपण मजा करणार आहोत, ती तुम्ही बघालच. आणि आता चाललो आहे आपण मंदिरात. चला. जो काय अभ्यास करणार त्या अभ्यासात तर आता मित्रांनो आम्ही पोचलो आहे मंदिरात आणि आता हातपाय धुवून दर्शन घ्यायला जाणार आहे. वत आता बाबा थंड बघ आहे. बस झाला. तो बघ वांडर बघ, तो बघ कुळीत खाता. तो बघ शेपूट बघ एवढी. मनसोक्त खाता. हे बाबा थोडंसं ठेव आमका. बघता आधी तो कोण बघता की नाही. तो बघ हुशार बघित आणि तू सांगतो हुशार नाही. बाबा शेपूट बघ. तुका हेच उचलून तो शेपटे. हे बघ हे बघ आणि होय काय काहीचा बदामाचा झाडा काय.
तर मित्रांनो आता दर्शन घेऊन झालं आहे गांगेश्वराचं आणि आता जोराची भूक लागली आहे कारण की सकाळी नाश्ता वगैरे जास्त काय केला नव्हता. चहा बिस्किट खाऊन आलेलो लेट झालेला म्हणून. तर आता इथे एक वडापावाचं दुकान आहे, तिथे वडापाव खातं. वडापाव होत. इलय मी अंगणवाडीच्या आदल्या दिवशी आज आज जाणार जाऊन म्हणजे असेच सकाळी फेरी मारून येईल. आता आमचा वडापाव खाऊन झालेला आहे आणि आता घरी चाललो आहे कारण की लेट झालं आहे. 12 वाजले. 1 वाजता आपला व्हिडिओ अपलोड करायचा आहे, अजून एडिट करायचं बाकी आहे. अर्धाच एडिट करून आलो आहे, तो आता एडिट करून अपलोड करायचा आहे. त्याला आता 2 तास जातील म्हणून पटापट घरी चाललो आहे. कोंबडो बा आत्ता स्वारा होता, त्याची सकाळ आता झाली. संध्याकाळचा प्लॅन बनवतो आणि संध्याकाळचा काय तो प्लॅन करायचा आहे, गाडी बिडी बघायची आहे. चला बाय बाय. 4 वाजता येत अगं. दरवाजा बंद नाही आपण घ्या नंदन पुण्य आऊस काय काय जत्रे तू ने तशी तर आम्ही येता खायच्या डेमटे खायचे ते सांग. मग आम्ही आबा सुमोन जाणार 4 व्हीलरने. बोल कसले मॅक्स तू खेनेव जा पण कोणाबरोबर जाणार आणि ती का ना. आणि एवढी मोठी मॅक यांचं प्लॅन चालू झालेलो आमका नाही सांगलास ना. या बरं रे, म्हणजे ते गेल्या काय खेपेक अंगणवाडीत जाताना आम्ही तुमका सगळी सोय बी तुमची केला हा आणि तुमचं तुम्हीच ठरवलं असता काय रे. आता आमका सांगत पण नाही बाबा येताच काय. आम्ही आपली वाट बघताव अरे पण मामांका विचारूची पद्धत आखी ना. आता तुम्ही सांगा बाबला चल येतच का तुमका. चल चल रे चल आमका तुमच्या नको. आता आम्ही 4 व्हीलर चल काची चल पुण्य हा आहे जा. कालची पुष्पाची कळ जाऊया. चल आता बाकी जा हा राहुलाचा माई जैन तुमका जाऊ का तुम्ही गावात तुमका जस्ती रे एवढं गड चढाचो. काय आवाज येत आहे, आवाज येता. फोनवर बोलताय फोनवर. चल बघितलंय कसा बघितलं रे. ही नजर आहे ना लगेच दिसणार माणूस. धोका नाही. हा लक्षात ठेव. आमका वाटलं तो असा ह्या साईडीक बघत म्हणून आम्ही फिराने येत होता. साडी तसंच वाटलं. मागा वाटलं पुष्पासारखं असतो. हुशार निघालं. म्हणजे पुष्पा का मी असेच टकवतो. टकावशे वर कसा आज तू आणि पुष्पा खाया. पुष्पा गेला हळदी कुंकू, मी हळदी कुंकू असून आता पुष्पा गेला. म्हणजे वर एकंदरीत आवाज लागता. आंबे झाले बाबा. काय मोठे आंबे आमका पेरी होत ते रवले तर ते असं नाही. आम्ही बघणार सांगता काय नाही कलमात उगीच आपला माका ठेवले नाही. पुष्पा सांगा देत ना. पुष्पाक मी विचारतो विचार येतो कलतात तुम्ही बोलवता. कळी लावून पुष्पा म्हणतं- कळीचे नारायण दोघ जण झालं नारायणाचा काय प्रश्नच नाही. सकाळचा काय आमका माहिता कोण हा वर कोण नाही. आम्ही त्या टायमाक येणार हे काजी बिजी काढून नेणार. सकाळचे आमचे भाऊजी येणार आहेत. किती टाइम बसान राहणार की. पसंत टाइम का सकाळचे का भाऊजी गेले की मी आयो. हा तो गेलो की भाऊजी तुझो गेलो की हम इधर. तुम्ही काय एवढी पुष्पा- बोलता? मी पुष्पा कोंबड्याचा खालसून- आता कोंबड्याचा मी ह्या लावतले गांजो आणून लावणार होय. कोंबड्याचा- याचं काय वासान तुम्ही. कोंबड्या चोलाव नाही तर हेच चोलाव आमका मी यांना का माकाशी कर.
काजी आमच्या आंब्या कलमांक हात लावून दाखव, पैस काजी तुझी नाही. माझी पैस. पैस तुमचे तर काजी तुझ्या समोर आहे. तुमचे काजी तर तुमका सांबारा करूक नाही लावला. हा नाही, तुमका या शिरडांनी जोडलंय दोघांका. तुका कसा माहित नाव पण? बदलून दुसरा पण तिसरा तुका नाव कळणार कसा? काजींवर तुझ्या काय नाव लिहिलेलं आहे वळखतोय रे. हम्म. काजींच्या पानापासून ते सगळ्याक वळखतोय. पैस आम्ही घर सोडून आणू भाजी कर. पुष्पा सांगता पुण्य काय काम नाही आता या माझा मरण येता वांडर पुष्पा पिटावून आमचा सांगणार नाही, माका पुष्पाबद्दल गॅरंटी आहे. झाला. पैस तुझी माझी चला अगदी. हम्म. मम्मी माझी नेणारा जत्रेक तुम्ही येतास काय तो सांगत होतो आता खाली. जाते टेम्पो जाणार आहोत, म्हणून सांगतो. तुमचा ठरला हम्म. तुझा पुष्पाचा आणि या नंदनचा. बरा पण तुझा काय ठरलं? आम्ही खेनी जाणार आहोत ते अजून आमचा पत्त्या नाही या. तिघांचा ठरला. नंदन सांगितलं, नंदनने सांगितलं चांगले ना. आता हा. मी मम्मी आणि हा, मावशी. आणि मावशी. नंदन का सकाळपासून आज कांडपलंय 2-4 वेळा. काय केलं ना तर माका माहिती आहे, म्हणून त्या काय तसं सांगलेला. आत्ता जाऊ मिळा का होता खरी मज्जा आत्ता. मग आता जाऊये चल चल पुण्या तुझ्यावर राहू आमचो गेम. गाडी काय या? आम्ही गाडीचा बंदोबस्त करता. पण माका 9चं टायमिंग दिलं ना जत्रे घेऊन. आता बघूया काय आता गाडी करतो आम्ही. 9 वाजता मी मग तेवढा वेळ जातो जा. अगो गाडी करता गाडी करता चला, करा गाडी जाऊये. चल मग फोन लाव. 100 पुष्पा येता 100 फोन लाव. किती 400 आले आले. तू कोणतरी सांग हा कमेंट अशी बहीण सगळ्यांना भेटायला पाहिजे 2 दिवस घेऊन जावा. मग त्यांका माहिती आहे या माणूस काय आता पोटात याच्यात याक नाही, सरळ त्याच्या तोंडार याक बोलतात. 2 दिवस घेऊन जावा. सुन नाही 2 दिवस घेऊन जावा. 2 दिवस काय मी त्यांका उलट त्यांचे आभार म्हणेन. ते म्हणते अरे पूनमचे पाय लागले म्हणजे धन्य झालो असं म्हणते. काय बघ माती मोपाकी पाय माती पायाची माणूस कसा आहे त्या ना सगळ्यांका माहिती आहे, समजलं माका सांगा ना. अख्खे जगात माहितीच तू कसा असता. असं खोटा बिट्टा बनणार नाही, डायरेक्ट काय तर होईत तर तोंडार. तुका येऊचा की ना अरे येताय मग खरं गाडी. सांग सौगे विचार सौगे तू जत्रे चौघे गेला जत्रेक बाहेर पडून आता आता काय मला माणसात आहात तुम्ही. तू तुझा काय ठरलेलं. येता बघा हा रिक्षेन जाऊया चल आणि येताना येताना रिक्षे मग येताना कोणची गावतली. तेकाच सांगायचं तू आमका सोडूचं काम जबाबदारी घे. चल लाव फोन. दिन्याक लावले 350 रुपये सांगले. हा येऊ जाऊचे नाही मग नुसते जाऊचे. 350 कोता काय बघा 6 जण करूये 50 गुलाव काय ढवळत बसलं. काय जाय लावतोय ना नंबर गावा तुमको. किती टाइम काढत ती. तुझ्या बरोबर राहून उपयोग नाही माहिता. तू आयत्या टायमाक मागच्या वेळी तसाच केलं. काय तुका नेलाव आम्ही वार निलाव खाऊक बिक आम्ही दिलाव. दिल्या रे. हॅलो हॅलो ए आमका 300 सोडशी काय सांग. कुण गेस भरात आता थोड्या टायमान. आणि परत हाणूचा थोड्या टायमात जेवून जाऊचा बाबा. थोड्या टायमान पोचून याय त्यांका. जेवून जाऊ जेवण बाबा. आता काय दादा ओके ओके 9 वाजता प्रॉब्लेम. हा 9 वाजता नाही भाडीच त्याची किती अशी मोफत रिक्षा आल्यांका. मग जाताना टेम्पोन जाऊये ते भरूक परवडले. काय भजी बनवून झालं दुपारी म्हणजे. ते साबुदाणे वडे अरे म्हणजे बोल साबुदाणे वडे ते काळे बोलवत पण ना. नाही ना मी त्याच्यावर टाकलेलं विचारते का. त्याच्यावर म्हणजे कशावर. त्याच्यावर विचारते का. कशावर त्याच्यावर म्हणजे. त्याच्यावर म्हणजे व्हॉट्सअपला टाकलेले की नाही ते विचार. म्हणजे व्हॉट्सअपवर आम्ही खायचे ते. खायचे नाही बघायचे नाही यायचा होता. चल आता आमका तुझ्याकडे येऊसाठी व्हॉट्सअप बघायचा काय बाबा. म्हणजे जाम 10 कोसावर राहतस ना. नवीन पदार्थ बटाटे किसलंय आणि ते केलंय. त्याच्यात शेंगदाण्याचा कूट साबुदाण्याचा ते मिक्सर का लावलंय. मिरचीचं ठेप खाल्लं ना. अरे भारी एक नंबर. खाल्लं ना बस झाला पुरे झाला. पोतला आम्हाला पोतला म्हणजे ते काय विचार ते का टाकलेले बघ त्याच्या बघ. ते का म्हणजे तू फोन करायचो. फोन करायचो हा फोन हिरवी फोन करशील. माहिती ते का फोन केलं काय? विचार पाणी लावता जाणे डुकरा. तू माका फोन केलेलं. कोथिंबीर आणून फोन केलं. हा मग तू सांगायचा खाऊचा म्हणून. खाऊ केव्हा ता नाही. बाकी तू कामाच्या टायमाक बरोबर फोन करशील. कधी बोलावला काम आता माहित आहे पाहुणे आहोत बाबा. ए बाबा यांका बोलावूये कधी नाही बोलाय. खाऊन निघणार आहे अखरे. तुम्ही सांग तुझ्या अर्थ नाही बोलण्यात. तुझी तयारी होता. झाली माझी या बघ. करीत नाही. या बघ लवकर इला. नटापटा करून इला. नटापटा एवढा नटापटा. पैसे किती घेतले आधी मग पैसे माप घेतले चल तू. मजला माकड करत कसे ओ पण
पप्पन हो ते बोलतच नाही पैसे द्यावा ओ ओ पप्पानू अरे ते बोलत नाही रे पप्पा चले तुम्ही रे तुमच्या मागे बोलावून घेऊचा लागता बघलं आलं स्काउटला तुम्ही चला जत्रेची तू तिकीट काढतो काय सांग अरे चला रे तुम्ही वसाडा माणूस हो स्वतः दिले टीला यांनी सांगितलं चल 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 लावा. तर मित्रांनो आता फायनली आम्ही निघालो आहे जत्रेला. सगळं करून झालं, गाडीची व्यवस्था काय झाली नाही. शेवटी आम्ही टेम्पोतून चाललो आहे. जो वाडीत सगळ्या लोकांनी टेम्पो केलं त्या टेम्पोतून चाललो आहे, कारण की गाडी रिक्षा काहीच अवेलेबल नव्हतं. तर यावेळी पूनम आणि पुष्पा दोघं पण आहेत. तर बघूया या वेळेला काय काय मजा करायला मिळते जत्रेत. आणि रात्री किती वेळ थांबायचे माहीत नाही, पण बराच वेळ जाईल आपला तिथे आणि मजा येणार आहे. वाडीतली यावेळेला सगळीच मंडळी आहेत. त्याला उशीर झालो एक तर. होय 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 तुझी ना मी पण दिसतलो नाही रे चालू रे दिसाक नको. फळी नाही रे ही फळी होती ती बघ. आडवी करू काय होती. हे नंदन काय घेऊचा काय त्या लिहून घेतलं मग काय उपयोग नाही. श्री गुरुदेव श्री गुरुदेव.